जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन घाटगे। आज आपण फिजिक्सचा खूप इंटरेस्टिंग टॉपिक शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे डिफ्रॅक्शन किंवा डिफ्रॅक्शन ऑफ अ लाईट। डिफ्रॅक्शन ऑफ लाईट समजण्यासाठी राजांनो मी या ठिकाणी काय केलेले आहे, काही अरेंजमेंट दाखवलेली आहे। हा एक पॉईंट दाखवला आहे ज्याला मी म्हणतोय सोर्स ऑफ लाईट। त्याच्यातून लाईट बाहेर पडते, ती बाहेर पडलेली लाईट एका ऑब्स्टॅकल म्हणजे अडथळ्यावर येऊन पडते आणि ह्या लाईटची जी सावली आहे ती पुढे जाऊन कुठं पडते, स्क्रीनवरती पडते। हा जो भाग दाखवलाय ना लाल कलरचा, तो काय दाखवतोय की याच्या सावलीचा जो भाग आहे तो दाखवतोय। आता ही सोर्समधून आलेली लाईट ह्या ऑब्स्टॅकलवरती पडली, पण काही लाईट म्हणजे त्या ऑब्स्टॅकलच्या जे कडा असतील किंवा कॉर्नर्स असतील त्या ठिकाणची थोडीफार प्रमाणात लाईट ही बेंड होईल। काय होईल, ती थोड्याफार प्रमाणात बेंड होईल आणि ती जो रिजन ऑफ जॉमेट्रिकल शेडो आहे ना त्याच्यावर जाऊन पडेल। हाच जो बेंडिंग ऑफ लाईटचा फिनॉमिनॉन आहे त्याला म्हणतात डिफ्रॅक्शन ऑफ लाईट। मग याची डेफिनेशन नक्की काय आहे, तर द फिनॉमिनॉन ऑफ बेंडिंग ऑफ लाईट नियर द कॉर्नर्स ऑफ एन ऑब्स्टॅकल अँड spreading of light into the region of geometrical shadow। काय म्हणतायत, the phenomenon of bending of light near the corners of an obstacle and spreading of light into the region of geometrical shadow याला म्हणतात diffraction। the phenomenon of कशाचा phenomenon, बेंडिंग ऑफ लाईट। फिनॉमिनॉन ऑफ बेंडिंग ऑफ लाईट कुठे करते बेंडिंग ऑफ लाईट, ह्या कॉर्नर भोवती। नियर द कॉर्नर, कोणाचे ते कॉर्नर, ऑब्स्टॅकल। नियर द कॉर्नर्स ऑफ ॲन ऑब्स्टॅकल आणि मग काय घडतंय, अँड स्प्रेडिंग ऑफ लाईट इन टू द रिजन ऑफ spreading of light into the region of geometrical shadow is called as a diffraction। समजले राजांनो, डिफ्रॅक्शन म्हणजे काय, द फिनॉमिनॉन ऑफ बेंडिंग ऑफ लाईट नियर द कॉर्नर्स ऑफ एन ऑब्स्टॅकल अँड स्प्रेडिंग ऑफ लाईट इन टू द रिजन ऑफ जॉमेट्रिकल शेडो। मग आता आपल्याला सगळं डिफ्रॅक्शन मिळेल का, तर आपल्याला डिफ्रॅक्शन केव्हा मिळेल, डिफ्रॅक्शन मिळण्याची काय कंडिशन आहे। आपण या ठिकाणी ही काय काढली होती, स्लिट। ही काय होती आपली स्लिट। ह्या स्लिटची जी साईज आहे, ह्या स्लिटची जी साईज आहे ती साईज जर येणाऱ्या लाईटच्या वेवलेंथच्या जवळपास असेल म्हणजे नियर असेल, क्लोज असेल, तर मात्र आपल्याला काय मिळेल, डिफ्रॅक्शन। अदरवाईज राजांनो आपल्याला कुठलंही डिफ्रॅक्शन मिळणार नाही। म्हणजेच जर साईज ऑफ ऑब्स्टॅकल इज काय म्हणतो मी, अप्रॉक्सिमेटली इक्वल टू द, जवळपास असेल, थोडी मोठी असेल, थोडी छोटी असेल, इज इक्वल टू द वेवलेंथ ऑफ इन्सिडेंट लाईट, इज इक्वल टू द वेवलेंथ ऑफ लाईट, ओनली दॅट, फक्त त्याच वेळेस आपल्याला काय मिळणार आहे राजांनो, डिफ्रॅक्शन ऑफ लाईट। मग त्यानंतर आपण पुढचा जो टॉपिक शिकणार आहोत तो म्हणजे टाइप्स ऑफ डिफ्रॅक्शन। दुसरा जो टॉपिक्स आहे तो आहे आपला टाइप्स ऑफ डिफ्रॅक्शन। मग आता आपल्याकडे इयत्ता 12वीमध्ये जे आहेत ते आहेत डिफ्रॅक्शनचे दोन प्रकार। ते दोन प्रकार त्यांची नावं आहेत, एकाचं नाव आहे फ्रीस्नेल डिफ्रॅक्शन आणि एकाचं नाव आहे फ्रॉनहॉफर डिफ्रॅक्शन। हे आहेत आपले डिफ्रॅक्शनचे दोन प्रकार। मग आता आपण फ्रीस्नेल डिफ्रॅक्शन म्हणजे काय आणि फ्रॉनहॉफर डिफ्रॅक्शन म्हणजे नक्की काय हे आपल्याला शिकायचंय। मग आता फ्रीस्नेल डिफ्रॅक्शन पहिलं आपण लिहितोय, फ्रीस्नेल डिफ्रॅक्शन म्हणजे नक्की काय ते आपण पाहूया। आता ह्या ठिकाणी मी मांडली स्लिट किंवा त्याला दुसरं नाव काय आहे, ऑब्स्टॅकल। ह्या ठिकाणी काय मांडला मी, स्लिट
ज्याला तुम्ही काय म्हणतायत ऑब्स्टॅकल, स्लिट ऑर ऑब्स्टॅकल झालंय. हा आहे आपला सोर्स ऑफ लाईट. हा कोण आहे? सोर्स ऑफ लाईट. आणि ह्या ठिकाणी आहे आपली स्क्रीन, पडदा आपण म्हणतो ना त्याला, स्क्रीन. जर आपला सोर्स ऑफ लाईट आणि स्क्रीन हे दोघं जर स्लिटपासून फायनाईट डिस्टन्सवर असतील, काय बोलतो मी, जर सोर्स ऑफ लाईट आणि स्क्रीन, सोर्स ऑफ लाईट आणि स्क्रीन हे जर फायनाईट डिस्टन्सवर असतील कोणापासून, स्लिटपासून, तर मिळणाऱ्या डिफ्रॅक्शनला राजांनो आपण म्हणणार आहे फ्रिस्नेल डिफ्रॅक्शन. मग जर डेफिनेशन लिहायची झाली तर आपण म्हणणार आहे द डिफ्रॅक्शन पॅटर्न इन विच, डिफ्रॅक्शन पॅटर्न इन विच, डिफ्रॅक्शन pattern in which the source of light and screen, source of light and screen are kept at finite distance, kept at finite distance कोणापासून राजांनो, from the obstacle, किंवा त्याला दुसरं नाव काय आहे, स्लिट. आणि मग अशा डिफ्रॅक्शनला तुम्ही काय बोलतायत, फ्रिस्नेल डिफ्रॅक्शन. आता जे फ्रिस्नेल डिफ्रॅक्शन आहे ना राजांनो, याच्यामध्ये आपण कुठल्याही लेन्सेस वापरत नाही. म्हणजेच इन फ्रिस्नेल डिफ्रॅक्शन, इन दिस नो लेन्सेस आर यूज्ड, कुठल्याही प्रकारच्या लेन्सेस आपण वापरत नाही, कारण येणारी लाईट ही फायनाईट डिस्टन्सवरून येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही लेन्सची गरज नाही. इन दिस नो लेन्सेस आर यूज्ड. मग आता लाईटचा जो येणारा इन्सिडंट वेव्ह फ्रंट आहे, लाईटचा जो येणारा इन्सिडंट वेव्ह फ्रंट आहे त्याचा प्रकार कुठला असेल, मग येणारा लाईटचा जो इन्सिडंट वेव्ह फ्रंट आहे तो एक तर असेल स्पेरिकल, एक तर कसा असेल, स्पेरिकल, किंवा असेल सिलेंड्रिकल. कसा असेल, स्पेरिकल किंवा सिलेंड्रिकल. म्हणजे तुम्ही म्हणणार आहे इन्सिडंट वेव्ह फ्रंट इज आयदर सिलेंड्रिकल और स्पेरिकल, सिलेंड्रिकल और स्पेरिकल. इन्सिडंट वेव्ह फ्रंट कसा असेल, एक तर स्पेरिकल असेल किंवा सिलेंड्रिकल असेल. याचाच अर्थ इन्सिडंट वेव्ह फ्रंट मात्र प्लेन असणार नाही. काय असणार नाही, प्लेन. इन्सिडंट वेव्ह फ्रंट इज नॉट प्लेन वेव्ह फ्रंट. लक्षात आलं. हे झालं फ्रिस्नेल डिफ्रॅक्शनचं. काय आहे, द डिफ्रॅक्शन पॅटर्न इन विच सोर्स ऑफ लाईट अँड स्क्रीन आर केप्ट ॲट फायनाईट डिस्टन्स फ्रॉम द स्लिट ऑर ऑब्स्टॅकल. इन दिस डिफ्रॅक्शन नो लेन्सेस आर यूज्ड. Incident wave front is either cylindrical or spherical. Incident wave front is not plane wave front. आता आपण जाणार आहोत पुढच्या टॉपिककडे. मग पुढचा टॉपिक म्हणजेच आपला दुसरा जो टॉपिक्स आहे किंवा दुसरा जो टाइप्स आहे डिफ्रॅक्शनचा, तो आहे फ्रनऑफर डिफ्रॅक्शन. व्यवस्थित पाहतायत राजांनो. हा आहे सोर्स ऑफ लाईट नाही, हा काय आपल्याकडे ऑब्स्टॅकल. हा काय आहे, ऑब्स्टॅकल, किंवा त्याला तुम्ही म्हणतायत स्लिट. काय म्हणतायत, स्लिट किंवा ऑब्स्टॅकल, स्लिट ऑर ऑब्स्टॅकल. हा आहे आपला सोर्स ऑफ लाईट. ह्या पोझिशनला हा काय आहे, सोर्स ऑफ लाईट. आणि ह्या ठिकाणी आपली आहे स्क्रीन. ह्या ठिकाणी आपल्याकडे काय आहे, स्क्रीन. आता सोर्स स्लिट, स्क्रीन स्लिट हे कशा असतील एकमेकांपासून, इन्फानाईट डिस्टन्सवर असतील. कशा असतील, इन्फानाईट डिस्टन्सवरती. कशा असतील, इन्फानाईट डिस्टन्सवर. मग डेफिनेशन काय असेल, द डिफ्रॅक्शन पॅटर्न इन विच सोर्स ऑफ लाईट अँड स्क्रीन आर केप्ट ॲट इन्फानाईट डिस्टन्स फ्रॉम द स्लिट ऑर ऑब्स्टॅकल. परत एकदा सांगतो. The diffraction pattern in which source of light and screen are kept at infinite distance from the slit or obstacle. तर त्याला तुम्ही म्हणणार आहे, काय म्हणणार आहे बाळांनो, त्याला फ्रनऑफर डिफ्रॅक्शन. मग मी लिहितोय द डिफ्रॅक्शन पॅटर्न, द डिफ्रॅक्शन
pattern in which diffraction pattern in which source of light and screen are kept at infinite distance कोणापासून रे बाबांनो फ्रॉम द काय फ्रॉम द स्लिट or obstacle then such a diffraction pattern is called as a Fraunhofer diffraction. आता याच्यामध्ये आपण म्हणणार आहेत की lenses are used in Fraunhofer diffraction. We use the lenses and that are convex lenses. In this convex lenses are used. का बरं कॉन्व्हेक्स लेन्सेस आर यूज केले असेल कारण तुमची येणारी जी लाईट आहे ना ती इन्फानाइट डिस्टन्सवरून येणार आहे बरोबर. त्यासाठी आपल्याला काय लागेल कॉन्व्हेक्स लेन्स लागेल कारण त्यामुळे आपलं काय होणार आहे त्या येणाऱ्या लाईटचं कॉन्व्हर्जन होईल. त्याच्यासाठी आपल्याला काय लागेल कॉन्व्हेक्स लेन्सेस. आता इन्सिडेंट वेव्ह फ्रंट जी येणारी लाईट आहे ना ती कशाच्या स्वरूपात येणार आहे प्लेन वेव्ह फ्रंटच्या. इन्सिडेंट वेव्ह फ्रंट इज ए प्लेन वेव्ह फ्रंट. याचा अर्थ इन्सिडेंट वेव्ह फ्रंट कसा नसेल इन्सिडेंट वेव्ह फ्रंट इज नॉट स्पेरिकल और सिलेंड्रिकल. इन्सिडेंट वेव्ह फ्रंट कसा नसेल स्पेरिकल नसेल किंवा सिलेंड्रिकल नसेल. हे झालं आपलं फ्रॉनहॉफर डिफ्रॅक्शन. आता बोर्डाला एकदा याच्यावर क्वेश्चन विचारला होता फेब्रुवारी 2015ला. काय क्वेश्चन विचारला होता राजांनो define diffraction and explain its types 3 मार्काला हा क्वेश्चन विचारला होता. त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने आपण आता आपण पाहणार आहोत पुढचा टॉपिक तो आहे इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन. ह्या दोघांमध्ये काय फरक आहे नक्की किंवा त्यांचा डिस्टिंग्विश. आता अगोदर तुम्हाला समजण्यासाठी मी काही डायग्राम्स बनवल्या आहेत. त्या डायग्राम्स तुम्ही अगोदर पाहतायत. पहा इंटरफरन्स म्हणजे नक्की काय आणि डिफ्रॅक्शन म्हणजे नक्की काय. पहा इंटरफरन्सची डेफिनेशन नक्की काय. तर हा एक सोर्स इथून बाहेर पडलेली लाईट वेव्ह इथून बाहेर पडलेली लाईट वेव्ह ह्या दोन लाईट वेव्हचं सुपरपोजिशन झालं तर आपल्याला काय मिळतो इंटरफरन्स. म्हणजे डेफिनेशन काय द सुपरपोजिशन ऑफ 2 लाईट वेव्स कमिंग फ्रॉम 2 डिफरंट सोर्सेस ऑफ लाईट. म्हणजे मी इथे म्हणतोय फरकाच्या मुद्द्यामध्ये काय बोलतोय द सुपरपोजिशन ऑफ 2 लाईट वेव्स coming from two different sources is called as a interference. मग आता डिफ्रॅक्शन म्हणजे नक्की काय. डिफ्रॅक्शन म्हणजे इंटरॅक्शन कोणाचं इंटरॅक्शन 2 लाईट वेव्हचं इंटरॅक्शन ऑफ 2 लाईट वेव्स. पण ह्या ज्या 2 लाईट वेव्स आहेत ना ते एकाच वेव्ह फ्रंटच्या 2 वेगवेगळ्या भागातून येत आहेत. म्हणजे हा अप्पर पार्ट तर हा लोअर पार्टमधून येणारा लाईट वेव्ज अप्पर पार्टमधून येणारा लाईट वेव्ज लोअर पार्टमधून येणारा लाईट वेव्ज ह्या दोघांचं इंटरॅक्शन झालं का तुम्हाला काय मिळतोय डिफ्रॅक्शन. म्हणजेच तुम्ही म्हणतायत द इंटरॅक्शन बिटवीन 2 लाईट वेव्ज कमिंग फ्रॉम डिफरंट पार्ट ऑफ सेम वेव्ह फ्रंट. द इंटरॅक्शन बिटवीन 2 लाईट वेव्ज coming from different part of a same wave front is called as a diffraction. The interaction between कोणामध्ये interaction between 2 light waves कुठून येत आहेत त्या coming from different part of सेम वेव्ह फ्रंट याला आपण म्हणतोय डिफ्रॅक्शन. आता नंबर 2
आता आपण म्हणतो इंटरफरन्समध्ये आपल्याला इंटरफरन्समध्ये जो डार्क बँड मिळतो ना तो कसा आहे परफेक्टली डार्क. तो कसा मिळतो अगदी परफेक्टली डार्क बँड. म्हणजेच मी म्हणणार आहे इंटरफरन्समध्ये डार्क बँड्स आर परफेक्टली डार्क. डिफ्रॅक्शनच्या केसेसमध्ये मात्र मला डार्क बँड परफेक्टली डार्क मिळत नाही. तो मात्र रिंगच्या स्वरूपामध्ये मला मिळतो, मध्ये गॅप मिळतो. म्हणजे डार्क बँड्स आर नॉट परफेक्टली डार्क. नॉट परफेक्टली डार्क. हा इंटरफरन्समध्ये तुम्ही काय म्हणतायत राजांनो, डार्क बँड्स आर परफेक्टली डार्क. डिफ्रॅक्शनमध्ये काय म्हणतायत, डार्क बँड्स आर नॉट परफेक्टली डार्क. हा झाला आपला सेकंड टॉपिक. काय सेकंड टॉपिक, डार्क बँड किंवा डार्क बँड्स आर परफेक्टली डार्क. डार्क बँड्स आर परफेक्टली डार्क म्हणजे ते पूर्णपणे काय असतील, डार्क असतील. डिफ्रॅक्शनमध्ये मात्र काय असेल, पूर्ण डार्क नसतील, मध्ये स्पेस असेल. इरिडिस्क जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या जास्त लक्षात येईल. इथे तुम्ही म्हणतायत डार्क बँड्स आर नॉट परफेक्टली डार्क. डार्क बँड्स काय नाही आहेत, परफेक्टली डार्क. आता आपण पुढचा फरकाचा मुद्दा घेतोय इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन मधला. तो पुढचा आहे, ज्यावेळेस आपण इंटरफरन्स घेतो आणि स्क्रीनवर आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला नंबर ऑफ बँड्स मिळतात, अनेक बँड्स मिळतात. नंबर ऑफ बँड्स आपल्याला स्क्रीनवरती मिळतात. पण जर तुम्ही डिफ्रॅक्शनमध्ये गेले, स्क्रीनवर गेले राजांनो, तर तुम्हाला फ्यू बँड्स मिळतात. म्हणजे इंटरफरन्समध्ये तुम्ही म्हणणार नंबर ऑफ बँड्स आर ऑब्टेन्ड आणि डिफ्रॅक्शनमध्ये काय म्हणणार, फ्यू बँड्स आर ऑब्टेन्ड. मग आपण इथे लिहूया काय, नंबर ऑफ बँड्स आर ऑब्टेन्ड. आणि इकडे तुम्ही म्हणतायत फ्यू बँड्स आर ऑब्टेन्ड. फ्यू बँड्स आर ऑब्टेन्ड. बरोबर. त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला जे बँड मिळणार आहेत ना, त्या बँडची जी असणारी जाडी आहे म्हणजे काय, विड्थ. इंटरफरन्समध्ये प्रत्येकाची विड्थ काय असणार आहे, सेम असणार आहे. काय असणार आहे, विड्थ काय असणार आहे, प्रत्येकाची इक्वल. म्हणजेच तुम्ही म्हणणार आहे द बँड विड्थ ऑफ ऑल बँड इज इक्वल किंवा इज सेम. बँड विड्थ ऑफ ऑल बँड इज सेम. मग इथे तुम्ही म्हणणार आहे बँड विड्थ ऑफ ऑल बँड्स इज सेम. बँड विड्थ ऑफ ऑल बँड्स इज सेम. पण तुम्ही ज्यावेळेस डिफ्रॅक्शनमध्ये जाणार आहे ना, त्यावेळेस तुम्हाला जो सेंट्रल मॅक्झिमम मिळणार आहे ना, त्याची विड्थ सगळ्यात जास्त असते आणि त्यानंतर शेजारच्याची विड्थ कमी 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 होत जाते. याचाच अर्थ प्रत्येक बँडची विड्थ ही सारखी असत नाही. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी राजांनो म्हणतायत ऑल बँड्स आर नॉट ऑफ इक्वल विड्थ. म्हणजे सगळ्यांची विड्थ सारखी नाही. ऑल बँड्स आर नॉट ऑफ इक्वल विड्थ. ऑल बँड्स आर नॉट ऑफ इक्वल विड्थ. हे सगळे इक्वल विड्थचे असत नाही. त्याच्या पुढं आपण पाहणार आहोत राजांनो, इंटरफरन्समध्ये आपल्याला जे मिळणारे ब्राईट बँड आहेत त्या सर्व ब्राईट बँडची इंटेन्सिटी, म्हणजे यांची सगळ्यांची हाईट कशी दाखवली मी, सेम. तर सगळ्या ब्राईट बँडची जी इंटेन्सिटी आहे ती काय असणार आहे, सेम असणार आहे. आणि इकडे डिफ्रॅक्शनमध्ये मात्र सगळ्या ब्राईट बँडची इंटेन्सिटी इक्वल असणार नाही. जो सेंट्रल मॅक्झिमा असेल त्याची इंटेन्सिटी सगळ्यात जास्त असेल, त्यानंतर हळूहळू इंटेन्सिटी काय होणार आहे, कमी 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 होत जाणार. म्हणजे इंटेन्सिटी इकडे काय असणार नाही, कॉन्स्टंट असणार नाही. इथे मात्र इंटेन्सिटी काय असणार आहे, कॉन्स्टंट. म्हणजेच काय असणार आहे, सेम. मग मी म्हणतोय इंटरफरन्समध्ये इंटेन्सिटी ऑफ कोणाची, इंटेन्सिटी ब्राईट बँडची. इंटेन्सिटी ऑफ ऑल ब्राईट बँड्स इज इक्वल किंवा इज सेम. आणि इकडे काय म्हणणार आहे, इंटेन्सिटी ऑफ ऑल ब्राईट बँड इज नॉट इक्वल. शेवटचा टॉपिक तो आहे आपला हा जो इंटरफरन्सचा जो कन्सेप्ट आहे तो रिझॉल्विंग पॉवरशी रिलेटेड नाही. म्हणजे इंटरफरन्स इज नॉट रिलेटेड विथ रिझॉल्विंग पॉवर.
आणि डिफ्रॅक्शनमध्ये मात्र तुम्ही म्हणणार आहे डिफ्रॅक्शन इज रिलेटेड विथ द रिझॉल्विंग पॉवर. इट इज रिलेटेड विथ द रिझॉल्विंग पॉवर. हा असेल तुमचा फरकाचा मुद्दा. 3 मार्काला हा तुम्हाला बोर्डाला येऊ शकतो. काय आहे इंटरफरन्स म्हणजे नक्की काय? द सुपरपोजिशन ऑफ 2 लाईट वेव्स कमिंग फ्रॉम 2 डिफरंट सोर्सेस ऑफ लाईट इज कॉल्ड ॲज अ इंटरफरन्स. डिफ्रॅक्शन म्हणजे काय? द इंटरॅक्शन बिटवीन 2 लाईट वेव्स विच इज कमिंग फ्रॉम डिफरंट पार्ट ऑफ सेम वेव फ्रंट. इकडे आपण म्हणतोय इंटरफरन्समध्ये डार्क बँड्स आर परफेक्टली डार्क. इकडे म्हणतोय डार्क बँड्स आर नॉट परफेक्टली डार्क. इकडे म्हणतोय number of bands are obtained, number of bands are produced, number of bands are seen. इकडे म्हणतात only few bands are obtained. आता पुढे बँड जे मिळाले त्याची जाडी सर्वच्या सर्व बँडची जाडी इकडे सेम असते. बँड विड्थ ऑफ ऑल बँड इज सेम. इकडे मात्र ऑल बँड्स आर नॉट ऑफ इक्वल विड्थ. इकडे इंटेन्सिटी ऑफ ऑल ब्राईट बँड ही काय मिळते तुम्हाला? सेम मिळते. राजांनो इकडे काय म्हणताय तुम्ही? इंटेन्सिटी ऑफ ऑल ब्राईट बँड इज नॉट सेम ऑर इक्वल. इंटरफरन्सचा जो कन्सेप्ट आहे तो कोणाशी रिलेट झालेला नाही आहे? रिझॉल्विंग पॉवरशी. म्हणजे इंटरफरन्सचा आणि रिझॉल्विंग पॉवरचा कुठलाही संबंध नाही. मात्र डिफ्रॅक्शनचा आणि रिझॉल्विंग पॉवरचा मात्र संबंध आहे. म्हणजे डिफ्रॅक्शन इज रिलेटेड विथ रिझॉल्विंग पॉवर. आज आपण या ठिकाणी थांबूया. मात्र लेक्चर तुम्हाला समजलं किंवा समजलं नाही हे मात्र नक्की तुम्ही सांगितलं पाहिजे, खाली कमेंट केली पाहिजे. आणि आपल्या आनंद फिजिक्स ह्या चॅनलला आपण काय केलं पाहिजे? सबस्क्राईब केलं पाहिजे आणि सर्वांना याच्याविषयी माहिती दिली पाहिजे. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया.